नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं भानगर यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी चालले तारदेव RTO येथे. तर तिकडे आपण कसं जाऊ शकतो, कोणत्या रोडने आपण जाऊ शकतो ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करू मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघत राहा. 한참을 울었어. 그래야 기분이 나아질 것 같아서 내일이 오면 나는 또다시 어제 입었던 옷을 입고서 have to fake myself. 모습은 숨기고 살아야지. 사람들은 겉모습만 판단하니까 하나둘씩 사람들은 날 떠나가네. 별거 없어 믿은 내 잘못이지. It's hurting me but I have to pretend about me. I'm so lonely. मित्रांनो, मी आता तारडेमध्ये आलो आहे. हा MH01चा RTO आहे. तर तुम्ही बघू शकतात, हा पूर्ण RTO आहे. या रोडवरती तुमचा ड्रायव्हिंग टेस्ट होते. तर तुम्ही बघू शकतात इथे सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत RTO म्हणजे. या ग्राउंडचा पुन्हा गोल राऊंड मारतात. एकच ड्राईव्ह होते, त्या टेन्शन घ्यायचं काय नाही. समोर बघू शकतात, समोरून ऑफिस आहे RTOचा. इकडे पण एक्झाम होते तुमची. हा B50 आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला MH01 या RTOमध्ये यायचं असेल तर तुम्ही कस्तुरबा हॉस्पिटलवरून सरळ पण येऊ शकता. डायरेक्ट सरळच असतात. एक 10 मिनटामध्ये कस्तुरबा हॉस्पिटलच्या इकडून तुम्ही पोचतात. महालक्ष्मीवरून जर तुम्हाला यायचं असेल तर तिकडे महालक्ष्मी स्टेशन उतरलं की 10 मिनिटाचा रस्ता होती RTO. तर तिकडे तुम्ही चालत पण येऊ शकतात व तुम्ही टॅक्सी पकडून पण तुम्ही येऊ शकता. मित्रांनो, मी RTOचा ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेलं आहे. तर तुम्ही हा ॲड्रेस तुम्ही बघू शकतात. इकडे पण ऑफिस आहे. तशा RTOमध्ये टॅक्सी लागलेले आहे, तुम्ही बघू शकता. हा RTOचा कॅन्टीन आहे, तुम्ही बघू शकता. सगळ्या RTOमध्ये तुम्ही बघू शकता कसं गाड्या लागलेल्या आहेत. त्या मला वाटतं की ॲक्सिडेंटमध्ये झालेल्या गाड्या असतील. तर बघू शकता गाड्या सगळ्या कशा आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला माझा आजचा नवीन व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबरोबर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. चला मित्रांनो.
पण भेटूया लवकरच.